नमस्कार. माझे नाव रमेश राणे, राहणार उंबरगाव, गुजरात. माझ्या कवितेचे शीर्षक आहे न लिहिलेली कविता. तू येऊन हृदयी माझ्या बनतेस फुलपाखरू, तू येऊन हृदयी माझ्या बनतेस फुलपाखरू, तू स्पर्शता मनास माझ्या मन तुझला पाही धरू. हळूवार स्पर्शता तुला मन होते हे बेधुंद, पाझरतो तुझ्याच साठी मनामध्ये मकरंद. व्याकुळते तुझ्याच साठी हे मन बेचैन दिवाने. तू माझी हृदय स्पंदने, तू माझे जीवन गाणे. कधी तू रुसून लपता शोधू मी तुझला कुठे. तुझ काव्य रूप देताना हे शब्दही पडती थिटे. तू दृष्टी आड असता विरही मन गहिवरते. तू खोल अंतरी माझ्या अलगत लपून असते. मी रात्र रात्र जागतो हृदयी घेऊन ओझे. जरी न लिहिली तरीही तू भाव विश्व माझे. तुझसाठी झुरता माझे अंतकरण पाझरते. नकळत एक कविता अनायास अवतरते. ज्याचे हृदय फुलांचे कविता तेथे फुलते. शब्दांत सहज शिरुनी ती पानावर झुलते. नमस्कार.